हा याला जरा ढवला काकी. हा दाखव. अरे बघितलंच नाही काय ला. ओ बिल्डिंग पडली इकडे. ओ बदलापूरची बिल्डिंग हल्ली इकडे. मी बोललो काय झालं हिला. पापडी पण बाहेर आले बघ सर्व. नाही काला माहिती काय उघडला ना पहिल्यांदा वाज भक्कन गेलं. ते तुझ्या ताकात गेला का सर्व. चला हा चला ते बघा बाहेर. इकडे हाफ वाफ 2 वेळा गेली. वा वा मस्त एकदम. वा एकदम फलफली. ह्याच्याबरोबर लोणचं सुद्धा आपण देऊया है ना. लोणचं आहे लोणचं पण पापड पण. वा वा जेवणारे 2-2 प्लेट खातील माझ. वाडा वाडा हो ह्यांना पण पापड. मस्त. काकी कसं वाटतंय. मस्त मस्त वाटतंय ना. काय काजल काजल मम्मी एक एक प्लेट गरम गरम जाऊ दे कारण पापड झालेत रेडी झालेत. लोणचं काकी लोणचं वाढायला घ्या. 4 ताट आधी वरती जाणार. हा काय आज सुपरवायझर काय कोणती ताटाची आज. व्हेज 4 नाही 5. हा इकडे पापड चालले जातात बघा. गरम गरम पापड. आणि त्यासोबत काजल इकडे तू काय करते. आंबोळी आंबोळी बनवायचे ना. आंबोळी हे उद्यासाठी आहे. ते सकाळी उद्यासाठी बनवायचे तर त्यासाठी ग्राइंड करले. तांदूळ उडीद डाळ पोहे मेथी असं सर. ओके पीठ बघा कसं झालंय. अजून ग्राइंड करायचं. थांब ओके झालेलं पीठ आहे. हा तर हे बघा एवढं पीठ म्हणजे उद्या माणसं किती आहेत माहिती काय. 12 तर आपली गेस्ट त्यासोबत आपण 4 म्हणजे 15-16 तर प्लेट्स झाले पाहिजे. आणि त्यासोबतच आज वेगळं इकडे काय ऑर्डर आहे तर इकडे आज व्हेज बिर्याणी ऑर्डर आहे. बरोबर ना मी. व्हेज पुलाव ऑर्डर आहे. ओके तर पुलाव दाखवा. रेडी आहे का. आणि त्याच्यासोबत कोशिंबीर कुठे बनवली काकी. पुलाव बरोबर कोशिंबीर कुठे आहे. ओके कोशिंबीर पण रेडी आहे ना. पुलाव दाखवा आम्हाला. काय लगेच मग तू एवढा बिल्डिंग एवढा सर्व अगं म्हणजे एकदम नाकातच गेला ना. नमाना तिला नेलं तर नमान पण मध्ये. चल हा रेडी आहे ना. म्हणजे बिर्याणीच्या ताटामध्ये बघा हे व्हेज बिर्याणी कोशिंबीर लोणचं पापड बाद झालं ना. मी एवढं सफिशियंट आहे. आणि लागलं की घ्या. बरोबर कुठं घरी आपापल्या घरी राहायचा. द्या द्या एक एक पण नेऊया सर्वांनी. चला बघा ताट बघा किती सुंदर आहे. मस्त एकदम. घरी न्या सर्वांनी. चल दे ग 5 थाली वाढायला 5 माणसं इकडे. आज भाजी कोणती. ही मेथीची भाजी आहे ना. मेथीची भाजी गवारीची भाजी आणि छोले भाजी. त्यासोबत आमरस पापड लोणचा भात. आणि आज काय भाकऱ्या केल्यात ना. आणि इकडे गरम गरम भजी म्हणते बघा. पापड आहे. भजी झाल्या ते का दिले ना. बघा आता आपण जे पुलाव बनवलाय ना ते मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो बघा. गरम आहे पण मस्त. आणि मी गरम गरम खाला तर अजून मस्त. त्यासोबत लोणचा पापड दिलाय ना आपण. आणि कोशिंबीर पण दिली. ते एकदम छान साधं सुद्धा. पण आम्ही अजून एक नियम आहे. हे नियम सर्वांना पटतं काय बघा. बिर्याणी मी तेव्हाच बनवणार आम्ही जेव्हा 4+ ताटं असणार. बरोबर ना. 4-5 ताटं तरी असलीच पाहिजे तरच आम्ही असं बनवून देणार. सॅलेड राहिलंय ना. चला इकडे वाढा. आता सर्व ताट रेडी होतं व्हेजवाले बघा. तर इथे मी आपल्या गेस्ट जे होते त्यांना मी रत्नागिरी रेल्वेच्या बस स्टॉपला सोडायला आलो आहे बघा. रत्नागिरी रेल्वेचा बस स्टॉप तिथे पाठी आहे. आणि हा रेल्वे स्टेशन लिंक रोड आहे. म्हणजे इकडून जर सरळ गेलं आपण तर रेल्वे स्टेशनला 2 मिनटात गाडीने पोचू आणि 3-4 मिनटात वॉकिंगने पोचू. तर परत मी सांगतो आपल्या होमस्टेपासून रत्नागिरी जो डेपो आहे मेन सिटीचा बस स्टँड तो आपल्या होमस्टेपासून 10 किलोमीटर लांब आहे.
आणि बस स्टॉप जवळचा पाहिजे तर रत्नागिरी रेल्वे बस स्टॉपला तुम्हाला उतरायला पाहिजे. तिकडून आपलं 1.5 ते 2 किलोमीटरमध्ये आपलं होमस्टे आहे. चला तुम्हाला दाखवाय बघा. हा बघा, हा जो पाठी गेला हे बस स्टॉप गेला रत्नागिरी रेल्वेचा बस स्टॉप. आणि आता आपण जे पुढे चाललो आहे त्या बाजूला बघा सर्व हे बिल्डिंग्स लागून आहेत. आणि हा सरळ जो रस्ता गेला तो रत्नागिरी रेल्वे स्टेशनला गेला. सरळ तुम्ही आलात तर रत्नागिरी रेल्वे स्टेशन येतो बघा. हा बघा राईट साईडला आपला रत्नागिरी रेल्वे स्टेशन. काय घेऊन आली दाखव. आम्ही बघा कधी गेलेलो काजू तिने गाडीतच ठेवले बघा. हे गरम झाले तुझे सर्व भावनगरी. भाव गेला त्याचा घे आता नगरी खा बोल. हे काय काजू मसाले काजू झाले बाबी आता. काजू फॅक्टरी मधून आणलेले आणि तू चष्मातच ठेवलेला. बदक पॅक पॅक पॅक. ती काय मारेल ती माझ्या बाजूनी आहे. ते बघ हे बघ हे आमचे डॉग आहेत है ना. हे बघ फणसाचे 4 भाग होणार आहे. जुईनगर अंधेरी काय काय कुठे कुठे जाणार आहे ते. ही पण बसली. वॉटर टँकर आले पाणी चेक कर जा. छोटू टँकर. आता पाणी किती आहे बघ जा. आता मोठू टँकर नाही छोटू टँकर. आता मोठे टँकर सर्व बंद झाले. किती पाणी किती आहे तेवढं सांग. आहे ना अर्धा आहे ना. आणि त्यानंतर अजून एक राऊंड मारायचं त्यांना. ते पण तेवढंच असणार. हे तेवढंच. अजून एक राऊंड मारा. आणि आमच्या घरी आज बनली आहे चिची. काजलची चिची. आणि इकडे बघा बबिडी काय बनवलं. हे काय आवला कॅन्डी. हे कॅन्डी आहे. याला अशी कशी झाली आहे काय करायचं याला आता. हा आता बघा कार नवीन असो की जुनी तर हे सुकासुकीचं काम त्याच्यावरतीच होतं. बरोबर ना. हा ठेव. होय चला वरती गरम होते आता. कसं वाटतं इकडे हवेवर बसायला. हे बघा ह्याच्यावरून समजत असेल बघा. हे बघा किती हवा आहे बघा. हे बघ जेव्हा पाणी कमी असतं तेव्हा हे बघ ह्याचे लिप्स ड्रॉप होतात बघ है ना. ह्याला फ्लावर्स बघ किती आले. हे काय आणलंय. ह्याचं काय आणलंय. ह्याच्यात काय असेल सांग. तेल आंबा. दोन्ही रॉंग आहे. काय असेल सांग. काय मग हे एक पिशवी हे दुसरी पिशवी. मी कशी दुसरी पकडू. तुम्ही पकडा कॅमेऱ्यामध्ये सांगतोय. पकडा. काय असेल सांग. काय पाण्याची बॉटल आहे. चला एक एक लावा. काय आहे पाण्याची बॉटल आहे. आजपासून होमस्टे मध्ये आम्ही पाणी पण विकणार. काय बोलतो. म्हणजे आमच्या टँकरचं पाणी वाचणार. आणि ते पण आयुर्वेदिक पतंजलीचं पाणी. होय काय. ते झालं. आणि काय काय आणलेलं पटापट दाखवतो तुम्हाला. परत मला आणायला जायचं काय ना काय. आता येणारे गेस्ट आहेत ना त्यांना ऑफर ऐका. ऑफर सर्वांनी बरोबर बुक करणार आहे ना. तुम्ही पण ऐकताय ना. आता जे आमचे जे होमस्टे बुक करणार ना त्यांना चहा सोबत टोस्ट फ्री.
म्हणून एक टोस्ट मध्ये 2 टोस्ट आणले. हे आमच्याकडे जे काम करतात त्यांच्यासाठी. हे बघा एवढं दाखवा त्यांना. जातो घेऊन जा त्यांना ते त्यांच्या हातात. सर्वांनी मिळून खावा. तुमच्यासाठी आणलंय. होय सर्वांनी पण या सांगायला मस्त आहे टोस्ट खायला चांगला आहे. कोणाला? आपल्या दोघांना नाही. हे घे. तू पण तर पितो हे. हा तू पी. आंबे खराब होणं आमरस. त्याच्याविषयी छान. हां आणि बाकी ह्याच्यात काय हे चिकन बनवायचं. आता चिकन आहे ना म्हणून फ्रेश चिकन आणलं आहे. बाकी का आई ह्याच्यात बघा काय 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 असेल सांग. दही दही रेड काश्मीर चिली पावडर आणली. हां काश्मीरी रेड चिली पावडर नव्हती ना. आणि हे माउथ फ्रेशनर. आणि बाकी ह्याच्यात तर काय आहे सर्व भाज्या आहेत. टोमॅटो लिंबू मेथी कोथिंबीर एवढं सर्व आहे हे जनरल. आणि हे असंच आणून ठेवलं. कोणाला पाहिजे असेल तर बिसलरी मागा. साधी पाहिजे तर साधी थंड पाहिजे तर फ्रीजमध्ये ठेवून आम्ही देऊ. आमची मॅन पॉवर बघा. वुमेन्स पॉवर बघा किती आहे. हे बघ अशी मस्ती पण चालत असते इकडे. काय झालं? जेवण एकदम गोड बनवलं. काय केलं? चिकनचं जेवण गोड नका बनवू. अगं मला वाटतं भाजी टाकायची. तिला वाटलं कचरा भरलेला आहे म्हणून ते पिशवी टाकलं. हा काय बघा आता बघा. म्हणजे तिकडे वर्क एक्सपिरियन्स पण एकदम चांगला पाहिजे. तिकडे आपल्याला काम करलं तर ते पण हॅपी पाहिजे. त्यांच्यावर लोड नाही पडला पाहिजे. ठीक आहे. आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला आहे ना काजल. सामान आणायला चाललोय. तेच म्हणजे फिरणं. हां त्यालाच फिरणं समजायचं ते बाहेर जायचं. 2 in 1. तुम्हाला का खायला पाहिजे. तुम्हाला का खायला पाहिजे. पोटाचा गोळा झाला. आता त्या कारवरती आवला ठेवलाय ना ते खाव म्हणजे कावळा बाहेर पडेल. चला काजल आज तू चालव गाडी. पोचणारच नाही कधी तिथपर्यंत. पाठा पाठा मोबाईल पाठा. आपल्याकडे कसे गेस्ट वाढले आहेत ना तर पाणी आपल्याला भरून ठेवायला हवं व्यवस्थित. म्हणजे पाणी कमी नाही पडलं पाहिजे. बोर पण आहे ग्रामपंचायतीचं पाणी पण आहे पण पाणी भरून ठेवलेलं सेफ. भरून घ्या. आंघोळ विंघोळ करायची तर आता पाईप काढून करून घ्या लवकर डायरेक्ट. चला आज दुसऱ्यांदा मागवला टँकर मग मी भरून घेतो म्हणजे कसं कमी नको पडायला. बरोबर ना. गेस्ट किती पूर्ण 4 रूम भरलेले आहेत. चला जाऊन येतो आम्ही. चाय चाय चाय. हळद आणि कोकम नाही. हा हळद आणि कोकम. हळद आणि कोकम बघा केवढे आणले आहेत आणि सर्व घरगुती आणलेले आहेत मी. एक पिशवी भरून पूर्ण. हळदी आहे का घरी. हळद आहे. कोणाला पाहिजे तर होमस्टे मध्ये येऊन घेऊन जावा. डिलिव्हरी होणार नाही. परत काजलची आणि पप्पूची हळद आहे वाटतं घरी. एवढी हळद आणली. आपल्या दोघांची गावातल्या जोडप्यांची हळद होईल एवढी हळद आहे ना. हे पाव किलो आहे काजल. मला काय माहिती. सर्व काढा आता. ते किती आहेत बघा. ते किती आहेत बघ तू. आता कोकम बोल तू फक्त. पूर्ण गाव आलं ना मच्छी वाटून होईल पण कोकम संपणार नाही.
आमचं सगळे डिमांड करतात ना तेवढे येणार. जेवढे होममेड होते त्यांच्याकडचे हा ते सगळे उचलले. हा सर्व त्या बोलले तुमचं ते बोलले सर्व वा शॉक झाला असेल तिला. हा एवढं करून काय करणार. काय 3 हे बघा पूर्ण मार्केट घेऊन आलेलो आहे. म्हणजे आता होमस्टेमध्ये येणाऱ्यांना कोकमाने हळद मिळणार. काय काकी बाद झाले का एवढे मच्छी फ्रायसाठी? 6 किलो. हां 6 किलो आणि 5 किलो. अरे वा बरोबर. हे पाव किलोचे पॅकिंग आणलेत बघ सर मी आणि 4 फुटावाले आहेत. कुणाकडून आणले माहिती आहे? ब्राह्मणाकडून आणले. मध्ये बरोबर बनवतात ना.